नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर कुडके आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. प्लीज सबस्क्राईब माय चॅनल, लाईक कमेंट अँड शेअर द व्हिडिओज. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत इयत्ता 7वी प्रकरण 14वे बैजिक सूत्रे व वर्ग विस्तार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर आपण बघूया वर्ग विस्तार म्हणजे काय. बैजिक राशींचा गुणाकार करून मिळालेली राशी ही त्या गुणाकाराचा विस्तार असतो. बैजिक राशी म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे. ज्या राशीमध्ये सहगुणक आणि चल असतात अशा राशींना आपण बैजिक राशी असे म्हणतो. आणि बैजिक राशींचे प्रकार सुद्धा आपण बघितलेले आहेत. एकपदी, द्विपदी, त्रिपदी, बहुपदी असे बैजिक राशींचे वेगवेगळे प्रकार असतात. तर या बैजिक राशींचा गुणाकार करून मिळालेली राशी म्हणजे त्या गुणाकाराचा विस्तार. विशिष्ट प्रकारच्या राशींचे विस्तार एकदम लिहिता यावे यासाठी सूत्रे तयार केली जातात. त्यापैकी काही सूत्रे आपण आता बघणार आहोत. उदाहरणार्थ बघा, एक्स अधिक वायचा वर्ग ही एक बैजिक राशी आहे आणि या बैजिक राशींचा आपण आता गुणाकार करूया. मग एक्स अधिक वायचा वर्ग म्हणजे काय? एक्स अधिक वाय गुणेला एक्स अधिक वाय, म्हणून एक्स अधिक वायचा वर्ग बरोबर एक्स अधिक वाय गुणेला एक्स अधिक वाय. आता आपण काय करणार, हा जो एक्स आहे या एक्सनं या कंसाला गुणणार, अधिक वाय या वायनं या कंसाला आपण गुणणार. ते आपण लिहून घेऊया. एक्स कंसामध्ये एक्स अधिक वाय अधिक हा वाय इथे अधिक वाय कंसामध्ये हे एक्स अधिक वाय. या एक्सनं आपण या कंसाला गुणूया, अधिक आणि वाय या वायनं आपण या कंसाला गुणूया. बघा, एक्स गुणेला एक्स म्हणजे एक्स वर्ग अधिक एक्स गुणेला वाय म्हणजे एक्स वाय अधिक वाय या वायनं आपण याला गुणूया, अधिक वाय गुणेला एक्स म्हणजे वाय एक्स अधिक वाय गुणेला वाय म्हणजे वायचा वर्ग. आता इथं जर आपण बघितलं तर एक्स वाय अधिक वाय एक्स म्हणजे सुद्धा एक्स वायच आहे ना. हे एक्स इकडे लिहिले का किंवा वाय अगोदर लिहिले का काही फरक पडत नाही. मग याला सहगुणक नाही. जेव्हा एखाद्या राशीला सहगुणक नसतो तेव्हा त्याला सहगुणक किती असतो? एक असतो. म्हणून हे एक एक्स वाय आणि हे एक एक्स वाय किती होणार आहेत? दोन एक्स वाय होणार आहेत. म्हणून आपण त्यांची बेरीज खाली लिहूया. आपण एक्स वर्ग जसेच्या तसे अधिक एक एक्स वाय अधिक एक एक्स वाय दोन एक्स वाय अधिक हा वायचा वर्ग जसाच्या तसा. मग एक्स अधिक वाय वर्गचा गुणाकार आपला या ठिकाणी आलेला आहे. एक्स अधिक वायचा वर्ग बरोबर एक्स वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वायचा वर्ग. हे आहे द्विपदीच्या वर्ग विस्ताराचे सूत्र. म्हणजे एक्स अधिक वायचा वर्ग हे आपलं सूत्र तयार झालेलं आहे. म्हणजे एखादं उदाहरण जर आपल्याला आलं तर आपल्याला हे इतकं आता करायचं काम नाही. आपण डायरेक्ट अशा प्रकारे त्याचं उत्तर आपण काढू शकतो या सूत्रानुसार. आता या सूत्रामध्ये आपण जर बघितलं तर एक्स अधिक वायचा वर्ग या ठिकाणी काय झालेलं आहे, हे या एक्सला आपण पहिलं पद मानूया आणि या वायला आपण दुसरं पद मानूया. मग इथं काय झालं, या पहिल्या पदाचा वर्ग आलेला आहे अधिक दोन गुणेला पहिलं पद गुणेला दुसरं पद अधिक या दुसऱ्या पदाचा या ठिकाणी वर्ग आलेला आहे. मग आपण ते लिहून घेऊया. म्हणजे हे सोप्या पद्धतीने आपल्याला समजून जाईल की या वर्ग विस्ताराचं सूत्र कशा प्रकारे लिहायचं. म्हणून एक्स अधिक वायचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग इथं अधिक दोन गुणेला पहिलं पद म्हणजे एक्स इथे गुणेला दुसरं पद म्हणजे वाय अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे वायचा वर्ग. आता या एक्स वायच्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या राशी येऊ शकतात, पण हे सूत्र आपण लक्षात ठेवलं की कोणत्याही प्रकारच्या राशी असल्या तर अशा प्रकारचं जर गणित असेल तर आपण सूत्रामध्ये मांडून ते सोडवू शकतो. आणखी एक सूत्र आपण बघूया, ए वजा बीचा वर्ग. या बैजिक राशींचा आपण गुणाकार राशीचा आपण गुणाकार करूया. ए वजा बीचा वर्ग म्हणजेच काय, ए वजा बी गुणेला ए वजा बी. आता या एनं काय करू, आपण या कंसाला गुणूया आणि वजा बी आपण या कंसाला गुणूया. लिहून घेऊया आपण, हा ए इथे घेतला आपण, ए कंसामध्ये याला गुणला आपण ए वजा बी, नंतर हे वजा बी आपण इथे घेतले
आणि या वजा बिन आपण या या कंसाला गुणणार आहोत या ठिकाणी. मग ए ए न या कंसाला गुणून घ्यायचं आहे. आता ए गुणेला ए म्हणजे ए चा वर्ग वजा ए गुणेला बी म्हणजे ए बी वजा बी गुणेला ए म्हणजे बी ए किंवा ए बी अधिक बी गुणेला बी म्हणजे बी चा वर्ग. कारण हे वजा वजा या ठिकाणी काय झालेले आहेत, अधिक झालेले आहेत. आता इथे जर आपण बघितलं तर इथे सुद्धा काय आहे, ए बी आणि इथे ए बी आहे. हे ऋण ए इथं सहगुणक नाही म्हणजे इथं सहगुणक एक आहे, इथं सहगुणक एक आहे. आपण धनऋणचा धनऋणची बेरीज वजाबाकी आपण शिकलेलो आहोत. तर इथं ऋण एक ए बी वजा ऋण एक ए बी आहे ना, तर हे दोन्ही ऋण ऋण आहेत, त्यामुळं यांची काय होणार आहे, बेरीज होणार आहे. एकने किती होणार, दोन. म्हणून ए वर्ग वजा एक ए बी अधिक एक ए बी म्हणजे दोन ए बी अधिक बी चा वर्ग. हा झाला ए वजा बी चा वर्गचा विस्तार. म्हणून ए वजा बी चा वर्ग बरोबर ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी चा वर्ग. हे सुद्धा द्विपदीच्या वर्ग विस्ताराचे सूत्र आहे. मग या ठिकाणी काय झालं, आता ए वजा बी चा वर्ग करत असताना पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन गुणेला पहिलं पद गुणेला दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. सोप्या शब्दामध्ये ए वजा बी चा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे ए चा वर्ग वजा दोन गुणेला पहिलं पद गुणेला दुसरं पद अधिक हे दुसऱ्या पदाचा वर्ग. हे सूत्र आपण लक्षात ठेवायचं. आता यावर आधारित काही उदाहरणं आपण सोडवूया. बघा, विस्तार करा, याचा विस्तार आपल्याला करायचा आहे. पाच ए अधिक सहा बी या कंसाचा वर्ग म्हणजे हे आपलं पहिल्या सूत्रानुसार एक्स अधिक वायचा वर्ग या सूत्रानुसार आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. मग आपण लिहून घेऊया, पाच ए अधिक सहा बी चा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे पहिलं पद कोणतं आहे, पाच ए. म्हणून पाच ए चा वर्ग अधिक दोन गुणेला पहिलं पद म्हणजे पाच ए गुणेला दुसरं पद म्हणजे सहा बी अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे दुसरं पद आहे सहा बी म्हणून सहा बी चा वर्ग. यांचे वर्ग आपण करून घेऊया. पाचचा वर्ग पंचवीस, ए चा वर्ग ए वर्ग अधिक यांच्या सहगुणकांचा गुणाकार आपण करून घेऊया. दोन गुणेला पाच, पाच दोन्ही दहा आणि दहाइंसक साठ आणि नंतर ए आणि बी म्हणून साठ ए बी अधिक सहाचा वर्ग छत्तीस आणि बीचा वर्ग बी वर्ग. म्हणून आपलं उत्तर आलं पंचवीस ए वर्ग अधिक साठ ए बी अधिक छत्तीस बी चा वर्ग, छत्तीस बी वर्ग. दुसरं एक उदाहरण आपण बघूया, दोन पी वजा तीन क्यू चा वर्ग. हे गणित आपल्याला आपलं आपण जे दुसरं सूत्र बघितलं ए वजा बी चा वर्ग या द्विपदीच्या सूत्रानुसार आपल्याला हे गणित सोडवावं लागणार आहे. म्हणून आपण लिहून घेऊया, दोन पी वजा तीन क्यू चा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन गुणेला पहिलं पद गुणेला दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. म्हणून आपण या ठिकाणी लिहिलं दोन पहिलं पद दोन पी म्हणून दोन पी चा वर्ग वजा दोन गुणेला पहिलं पद दोन पी गुणेला दुसरं पद हे तीन क्यू अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे तीन क्यू चा वर्ग. त्यांचे वर्ग आपण लिहून घेऊया, दोनचा वर्ग चार, पीचा वर्ग पी वर्ग वजा सहगुणकांचा गुणाकार करूया आपण या ठिकाणी. बे दुनी चार आणि चार त्रिक बारा आणि पी क्यू म्हणून बारा पी क्यू अधिक तीनचा वर्ग नऊ आणि क्यूचा वर्ग क्यू वर्ग. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे चार पी वर्ग वजा बारा पी क्यू अधिक नऊ क्यू वर्ग. त्यावर आणखी काही वेगळ्या प्रकारचे उदाहरण असतात, ते उदाहरण सोडवूया आपण. बघा, विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत काढा, नऊशे सत्त्याण्णवचा वर्ग. आता हा वर्ग जर आपल्याला काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, नऊशे सत्त्याण्णवचा वर्ग म्हणजे नऊशे सत्त्याण्णव गुणेला नऊशे सत्त्याण्णव. मग ही जी क्रिया आहे ही क्रिया आपली फार किचकट होईल, फार मोठा गुणाकार आपल्याला करावा लागेल. मग आपण जर याला त्या विस्तार सूत्राचा उपयोग करून जर सोडवलं तर हे गणित आपल्याला सोप्या पद्धतीने सोडवता येतं, म्हणजे याचा वर्ग आपण सहज काढू शकतो. मग नऊशे सत्त्याण्णव हे कोणत्या एका अंकाजवळ आहेत, पूर्ण दशक किंवा पूर्ण शतक किंवा पूर्ण सहस्त्र हे बघायचं आपल्याला. मग नऊशे सत्त्याण्णव हे पूर्ण सहस्त्र म्हणजे एक हजारच्या जवळ आहेत, म्हणून आपण काय लिहिणार, नऊशे सत्त्याण्णव म्हणजे काय, एक हजार वजा तीन. म्हणून नऊशे सत्त्याण्णव हेच आपण एक हजार वजा तीनचा वर्ग असं आपण लिहिलं. मग याला आपण विस्तार सूत्राचा उपयोग करून सोडू शकतो. जसं आपण बघितलं विस्तार सूत्रामध्ये ए वजा बी चा वर्ग, त्याच पद्धतीनं पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे एक हजारचा वर्ग वजा दोन गुणेला पहिलं पद म्हणजे एक हजार आणि दुसरं पद म्हणजे तीन गुणेला तीन अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे तीनचा वर्ग. मग एक हजारचा वर्ग किती होतो,
10,00,000 वजा 2 × 1,000 म्हणजे 2,000, 2,000 × 3 म्हणजे 6,000, 32,000 अधिक 3^9. आता व इथे वजाबाकी आणि बेरीज आहे. आपल्या नियमाप्रमाणे आपण सुरुवातीला वजाबाकी करणार आहोत. 10,00,000 मधून 10,00,000 मधून 6,000 गेले, उरले 9,94,000 आणि अधिक हे 9. मग 9,94,000 अधिक 9 बरोबर 9,94,009 हा आला 997 वर्ग. ही सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी वर्ग काढू शकतो मोठ्या संख्येचा. आणखी एक उदाहरण आपण बघूया, 102 वर्ग. मग ही संख्या कोणत्या शतक संख्येजवळ आहे? 100 जवळ आहे. याला आपण असं लिहू शकतो की 100 अधिक 2 वर्ग. पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 × पहिलं पद गुणेला दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. म्हणून 100 वर्ग पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे 100 वर्ग अधिक 2 × पहिलं पद म्हणजे 100 × दुसरं पद म्हणजे हे 2 अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 2 वर्ग. यांचे वर्ग आपण लिहून घेऊया. 100 10,000 अधिक 2 × 100 म्हणजे 200 आणि 200 × 2 म्हणजे 400 अधिक 2^4. दोन्ही बेरीज आहेत. पहिली बेरीज आपण करून घेऊया. 10,000 अधिक 400 बरोबर 10,400 अधिक हे 4 आणि 10,400 अधिक 4 बरोबर 10,404. तर अशा पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकतो विस्तार सूत्रांचा उपयोग करून. आता बघूया आणखी एक विस्तार सूत्र आपण काढणार आहोत यावरून. ए अधिक बी एका कंसामध्ये गुणेला ए वजा बी याचा विस्तार आपल्याला काढायचा आहे. मग आपण लिहून घेऊया, ए अधिक बी एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी. यालाच आपण असंही लिहू शकतो, ए अधिक बी गुणेला ए वजा बी. मग या ए न आपल्याला या ए वजा बी ला गुणायचं आणि अधिक बी या बी न आपल्याला या ए वजा बी ला गुणायचं आहे. ते लिहून घेऊया आपण. हा ए आपण इथे घेतला आणि कंसामध्ये म्हणजे याला गुणेला ए वजा बी हे घेतला आपण. अधिक बी हा आपण इथे घेतला आणि या बी न सुद्धा आपल्याला या कंसाला गुणायचं आहे. म्हणून इथे आपण घेतलं ए वजा बी. आता या ए न आपण या कंसाला गुणून घेऊया आणि या बी न आपण या कंसाला गुणून घेऊया. मग ए न याला जर गुणला आपण तर ए गुणेला ए म्हणजे ए वर्ग वजा ए गुणेला बी म्हणजे ए बी अधिक बी गुणेला ए म्हणजे बी ए किंवा ए बी वजा बी गुणेला बी म्हणजे बीचा वर्ग. आता जर इथं आपण लक्षात घेतलं तर हे वजा ए बी अधिक हे बी ए म्हणजेच ए बी ऋण, आता इथं सहगुणक नाही म्हणजे एक आहे, इथं सहगुणक एक आहे. ऋण 1 ए बी आणि धन 1 ए बी हे काय होणार आहेत? 0 होणार आहेत. म्हणून आपलं आता राहिलं काय? इथे राहणार फक्त ए वर्ग आणि इथे राहणार वजा बी वर्ग. म्हणून याचं उत्तर आपण लिहिणार ए वर्ग वजा बी वर्ग. ठीक आहे. म्हणून आपल्या ए अधिक बी गुणेला ए वजा बी याचा वर्ग याचा विस्तार आपला आलेला आहे ए वर्ग वजा बी वर्ग. म्हणजेच पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. यावर आधारित एक गणित आपण बघूया. विस्तार सूत्र वापरून खालील गुणाकार करा. आत्ता जे विस्तार सूत्र आपण शिकलो त्यावर आधारित हे गणित आहे. 3x - 5 गुणेला 3x + 5. ए अधिक बी कंसा गुणेला ए वजा बी बरोबर ए वर्ग वजा बी वर्ग या विस्तार सूत्राचा उपयोग करून 3x - 5 गुणेला 3x + 5 बरोबर पहिल्या पदाचा वर्ग, पहिलं पद आहे 3x म्हणून 3x² वजा दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसरं पद आहे 5 म्हणून 5² 3x² 3^9 आणि x² वजा 5² 25. अशा प्रकारे हा गुणाकार आपण या ठिकाणी केलेला आहे. एक उदाहरण आपण बघूया. x^5 + 6 गुणेला x^5 - 6. बघा पहिलं पद यामध्ये आहे x^5 आणि दुसरं पद आहे 6. तर आपण जे विस्तार सूत्र शिकलो ए अधिक बी गुणेला ए वजा बी बरोबर ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग हे सूत्र वापरून x^5 + 6 गुणेला x^5 - 6 याचा गुणाकार येणार आहे आपला पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे x^5² वजा दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 6² यांचे वर्ग आपण करूया. x चा वर्ग म्हणजे x² आणि 5² 25 म्हणून x^5 - 6
36. विस्तार सूत्राचा वापर करून किंमत काढा. इथे एक गणित आता दिलेलं आहे बघा आपल्याला, 502 × 498. ही 502 ही संख्या कोणत्या शतक संख्येच्या जवळची आहे? 500. आणि हे 498 संख्या कोणत्या शतक संख्येजवळची आहे? पूर्ण शतक संख्या 500. म्हणून या 502 ला आपण असं लिहू शकतो की 500 + 2 × 498 ला आपण असं लिहू शकतो की 500 − 2. हे झालं आपल्या विस्तार सूत्रासारखं, a + b × a − b. म्हणून त्या सूत्राचा वापर, विस्तार सूत्र वापरून a + b × a − b = a² + b² म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. आपण याचं उत्तर काढूया, 500 + 2 × 500 − 2 = पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे 500² + दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 2 चा वर्ग. 500 चा वर्ग आपण या ठिकाणी लिहूया 250000 − 2 चा वर्ग 4, आणि यांची वजाबाकी करूया आपण. उत्तर येतं आपलं 249996. हा आहे यांचा गुणाकार. अगदी सोप्या पद्धतीने हा गुणाकार आपल्याला करता येतो. आता बघूया आपण बैजिक राशींचे अवयव पाडणे. उदाहरणार्थ बघा 24, मग या 24 चे अवयव होतात 3 × 8. हे आपण गुणाकार रूपात अशा प्रकारे लिहू शकतो. या 8 ला सुद्धा आपण आणखी गुणाकार रूपात लिहू शकतो. मग 24 = 3 × 8 म्हणजे 3 × 8 हे काय झाले? 24 चे अवयव आहेत. त्याचप्रमाणे 5b = 5 × b म्हणजेच 5 आणि b हे 5b चे अवयव आहेत. त्याच पद्धतीने 6ab² याचे अवयव जर आपण पाडले तर हा सहगुणक बघा 6 आहे. या 6 ला आपण 2 × 3 असं लिहिता येतं आपल्याला. नंतर गुणिला हा a आणि b वर्ग म्हणजे b × b. तर हे जे सगळे आहेत 2, 3, a, b, b हे सगळे 6ab² अवयव आहेत. एक पदीचे अवयव पाडताना प्रथम सहगुणकाचे अवयव पाडता आले तर पाडावेत, आणि नंतर चल भागाचे अवयव पाडावेत. हा नियम आहे आणि या नियमाचा वापर करून आपण एक पदीचे अवयव पाडू शकतो. हे उदाहरण घेऊया आपण. खालील राशींचे सर्व अवयव सुटे करून राशी गुणाकार रूपात लिहा, म्हणजे याचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. 91xyt² मग 91xyt² याचे अवयव पडतील. मग 91 हा सहगुणक आहे, याला आपण गुणाकार रूपात कसं मांडू शकतो? 91 हा कशा कशाचा गुणाकार आहे? 13 आणि 7 चा गुणाकार. म्हणून 13 × 7 × ix × y आणि टी वर्ग म्हणून t × t हे झाले त्याचे अवयव, आणि ते आपण गुणाकार रूपात लिहिलेलं आहे. दुसरं एक उदाहरण आपण बघूया, 24a² b² 24a² b² = 24 हा कशाचा गुणाकार आहे? 4 आणि 6 चा. म्हणून 4 × 6 × a² = a × a b² = b × b. मग या 4 चे आणखी अवयव पडतात, 6 चे आणखी अवयव पडतात. मग 4 चे अवयव 2 × 2 आणि 6 चे अवयव 2 × 3. म्हणून 2 × 2 × 2 × 3 × a × a b × b. आता बघूया आपण द्विपदीचे अवयव पाडणे. मग द्विपदीचे अवयव पाडत असताना दोन्ही पदांचे सामायिक अवयव शोधून ते कंसाबाहेर गुणाकाराच्या रूपात लिहित गेले की द्विपदीचे अवयव पाडता येतात. मग जे आपल्याला दोन पद दिलेले असतील त्यामधले सामायिक अवयव शोधायचे, ते कंसाबाहेर गुणाकाराच्या रूपात लिहित जायचं, आणि अशा प्रकारे आपल्याला द्विपदीचे अवयव आपल्याला पाडता येतात. उदाहरण घेऊन हे समजून घेऊया. उदाहरणार्थ बघा, 9a² bc + 12ab² या उदाहरणामध्ये आता हा जो सहगुणक आहे ते 9 आहे, इथे यामधून 3 हा कॉमन आहे, सारखा आहे, तो बाहेर निघतो. मग यामधून जर आपण 3 बाहेर काढला तर आत कंसामध्ये काय राहील? मग आता इथे या 3 बाहेर काढला या 9 मधून आपण, म्हणजे या 3 ने याला भागायचं, 3 × 3 = 9. म्हणून इथे 3 बाकीची राशी जशीच्या तशी लिहायची, a² bc + या 12 मधून आपण 3 बाहेर काढले, म्हणजे या 3 ने या 12 ला भागायचं, 3 × 12, म्हणून इथे 4 राहिले, आणि पुढची राशी जशीच्या तशी, चल जसंच्या तसं, a² bc². आता जर आपण पाहिलं, यामधून आपण 3 बाहेर काढले सहगुणक, आता राहिलं काय? इथं a² इथं b इथं c इथं a b c वर्ग.
म्हणजे यामधून ए बी सी आणि यामधून ए बी सी बाहेर निघते, म्हणून हे तीन तापन जसेच्या तसे खाली लिहायचे, आणखी यातून ए बी सी बाहेर काढायचे, ते बाहेर काढले आपण आणि कंसामध्ये आता काय राहील शिल्लक, मग इथं तीन, त्यानंतर या ए वर्गमधून एक ए बाहेर काढला आपण, मग एक ए इथं शिल्लक राहिला, म्हणून तीन ए अधिक हे चार जसेच्या तसे, यामधून आपण ए बी आणि यामधला एक सी बाहेर काढला, मग इथे एक सी शिल्लक राहिला, म्हणून इथे एक सी। तर अशा प्रकारे आपलं उत्तर आलं तीन ए बी सी कंसामध्ये तीन ए अधिक चार सी, म्हणजे तीन ए बी सी गुणेला तीन ए अधिक चार सी। ए अधिक बी गुणेला ए वजा बी बरोबर ए वर्ग वजा बी वर्ग, हे विस्तार सूत्र आपण आताच शिकलो, हे आपल्याला माहिती आहे। हेच आपण जरा उलट लिहूया, उलट लिहूया याला, ए वर्ग वजा बी वर्ग अगोदर लिहूया बरोबर ए अधिक बी गुणेला ए वजा बी। तर अशा प्रकारचे अवयव सुद्धा आपल्याला पाडता येतात, म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग याचे अवयव ए अधिक बी गुणेला ए वजा बी असे पडतात। उदाहरण घेऊन हे समजून घेऊया आपण, बघा वाय वर्ग वजा चार एक बैजिक राशी आहे, हिचे अवयव पाडत असताना आपल्याला बघा आता वाय वर्ग वजा चार कशाचा वर्ग आहे, दोनचा वर्ग, म्हणून वाय वर्ग वजा दोनचा वर्ग आलं। अशा प्रकारचं इथं आहे ए वर्ग वजा बी वर्ग, तशाच पद्धतीने इथं आलं वाय वर्ग वजा दोनचा वर्ग, मग याचा विस्तार काय झाला ए अधिक बी गुणेला ए वजा बी, म्हणून या वाय वर्ग वजा दोन वर्गचा विस्तार काय होईल वाय अधिक दोन गुणेला वाय वजा दोन। पद्धतीचे काही गणित बघूया आपण, बघा चार एक्स वर्ग वजा पंचवीस वायचा वर्ग, पंचवीस वाय वर्ग या राशीचे अवयव आपण पाडून घेऊया, बघा चार एक्स वर्ग वजा पंचवीस वाय वर्ग बरोबर चार एक्स वर्ग याचा वर्ग मुळे येतं दोन एक्स, म्हणून दोन एक्सचा वर्ग वजा पंचवीस वाय वर्ग हा कशाचा वर्ग आहे पाच वायचा वर्ग आहे, म्हणून पाच वायचा वर्ग कंसाचा वर्ग। आता ह्याला आपल्या त्या विस्तार सूत्रासारखं ए वर्ग वजा बी वर्ग याचे अवयव काय पडतात ए अधिक बी गुणेला ए वजा बी, तसं दोन एक्स वर्ग वजा पाच वाय वर्ग याचे अवयव काय पडतील दोन एक्स अधिक पाच वाय गुणेला दोन एक्स वजा पाच वाय। हे उदाहरण घेऊया आपण, दोन एक्स वर्ग वजा आठ वाय वर्ग, दोन एक्स वर्ग वजा आठ वाय वर्ग बरोबर यामधून दोन बाहेर निघतो, दोन हा कॉमन आहे यामध्ये, दोन बाहेर काढला आपण, मग कंसामध्ये शिल्लक करायला इथे दोन गेला हा, इथे आले एक्स वर्ग वजा यामधून आपण दोन बाहेर काढला म्हणजे या दोनने याला भागला, भागायचा आपण बेचूक आठ, म्हणून इथे चार राहिले वाय वर्ग जसेच्या तसं। आता इथे कंसामध्ये एक्स वर्ग वजा चार वाय वर्ग हे दोन जसेच्या तसे बाहेर, एक्स वर्ग वजा चार वाय वर्ग हा कशाचा वर्ग आहे दोन वायचा वर्ग आहे, म्हणून आपण इथे लिहिलं एक्स वाय एक्स वर्ग वजा दोन वाय कंसामध्ये त्याचा वर्ग। आता हे आलं आपलं त्या विस्तार सूत्रासारखं ए वर्ग वजा बी वर्ग सारखं, म्हणून दोन कंसामध्ये एक्स वर्ग वजा दोन वाय वर्ग म्हणजेच काय एक्स अधिक दोन वाय गुणेला एक्स वजा दोन वाय। तर अशा प्रकारे विस्तार सूत्रांचा उपयोग करून आपण हे असे गणित अतिशय सोप्या पद्धतीने सोडवू शकतो। थँक्यू।